माझं नाव मधुरा राजेंद्र चारी व मंथकमध्ये तुमचं स्वागत. आणि आमच्या गोंयांत वेगळे वेगळे पदार्थ असतात. आज मला एक पदार्थ करून दाखवणार आहे, सुंगटाची किस्मर. त्याचे साहित्य आहे, तेल लागणार पहिल्यांदा, मग कांदा लागणार, मग कोलमी लागणार, मग लाल तिखट आणि हळदी पावडर, मग मिरची आणि थोडं नमक, ओलं नारळाचं खोबरं आणि कोथिंबीर. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी तेल टाकते. थोडं तेल तापल्यानंतर मी कांदा घालणार. मातीच्या भांड्यात ना चांगलं येतात, टेस्ट पण चांगली येतात आणि खायला पण चांगलं लागतात. आणि मग मिरची 2-4 मिरची घ्यायची. कांदा मोठा घेतला आहे 4 आणि मिरची 4-5 घेतली आहे. तर जर जास्ती तिखट पाहिजे तर जास्ती घ्यायची. आता कोलमी टाकणार मी. जास्ती तेल टाकलं ना तर पाणी पाणी कसं होतं, थोडंसं टाकायचं. आता थोडं मीठ घालते. थोडं मी मगाशी घातलेलं आहे, आता थोडं घालून चवीपुरतं. आता हळदी पावडर आहे. जराशी मिरची पावडर टाकते. जड नाही हा, जास्ती घातलं तर तिखट होणार. खोबरं टाकायचं आणि जास्ती केले ना तरी फ्रीज मध्ये पण ठेवली तर चालेल, नाहीतर संपवलं पण चालतं. आता लगेच आता ओली कोथिंबीर टाकणार. अशी थोडी ओली कोथिंबीर टाकली ना जरा मस्त गरम करायला पाहिजे, नाहीतर लवकर खराब होणार. आता झाली आहे किस्मर माझी. आता मग सर्विंग बोल मी काढत आहे. ही माझी सुंगटाची किस्मर झाली आहे. ती आता रेसिपी आमची कशी झाली वाटली ती नक्की कळवा.